विधानसभेला सुद्धा बीजेपीला लढवायला मिळाले असते आणि पृथ्वीराज देशमुख किंवा संग्राम देशमुख लढले असते तर कळलं असतं की बीजेपीची ताकद काय आणि काँग्रेसची काय. त्यावेळेला शिवसेनेला सीट द्यावी लागली. आम्ही युती मानणारे होतो. पाहिलं की जवळजवळ ती सीट विकली गेली. 4,500 मतं मिळाली शिवसेनेच्या कॅन्डिडेटला. 50,000 नोटा म्हणजे नकारार्थी मतदान पडलं. पण त्यावेळी कडेगावच्या निकालाने हे सिद्ध झालं की भारतीय जनता पार्टीचीच ती सीट आहे आणि भारतीय जनता पार्टी जेव्हा केव्हा निवडणूक येईल, मी 24 होईल असं म्हणत नाही, जेव्हा केव्हा होईल त्यावेळेला भारतीय जनता पार्टी विजयी होईल. आणि त्यांना पुढे सोडू दे. आणि शेवटी लोकशाहीमध्ये कोणी कुठल्या पार्टी जायचं 19 आधी 4 महिन्यामध्ये काही शिल्लकच नाही ठेवलं, ती रांगच लागली होती ना. 19 जर सरकार आलं असतं तर मग औषधं राहिलं नसतं. भिडीगुरुजी असं म्हटलं की आज तर डान्स बारा विरोध केला आणि आता वाईनला तिने विरोध केलेला आहे. आज त्यांची आरआर पाटलांची आठवण पडली. नाही, शेवटी आरआर पाटील राष्ट्रवादीचे नेते होते, पार्टीचे अध्यक्ष होते, तरी त्यांच्या ह्या तत्वनिष्ठ राजकारणाला मानलंच पाहिजे.